आज आपण दिवाळीच्या फराळासाठी खमंग खुसखुशीत मठरी करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 कप मैदा, हा 2 कप मैदा मी चाळून घेतलेला आहे। यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला 1 टीस्पून कलौंजी म्हणजे कांद्याचं बी, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून काळी मिरी, अर्धा टीस्पून जिरं, हे खलबत्त्यामधून थोडंसं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे। हे असं थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे। यामध्ये टाकून घेऊ। आता यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ टाकून घेऊ। फार जास्त मीठ टाकायचं नाहीये। हे पाव कप तूप घेतलेलं आहे। एका कढईमध्ये घेऊन गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये घालायचं आहे। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला असा गोल खड्डा करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला गरम गरम तूप टाकायचं आहे। हे असं कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये टाकायचं आहे। चमच्याने मिक्स करून घेऊ। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता याला आपण हाताने मिक्स करून घेऊ। सर्व मैद्याला तूप छान व्यवस्थित लागायला पाहिजे, म्हणजे मठरी छान कुरकुरीत होते। यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन टाकल्यामुळे मठरी छान कुरकुरीत होतात। हे असं आपल्याला गोळा करून पाहायचा। हे असं झालं म्हणजे मोहन बरोबर झालेलं आहे। यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घेऊ। असं थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे। यावरती आता 1 तास झाकून ठेवायचं आहे। 1 तास झालेला आहे। पीठ छान मुरलेलं आहे। थोडंसं मळून घेऊ। मसाल्याचा मस्त वास येतोय। आता आपण याचे मठरी करून घेऊ। पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे। अशी थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे। कोकणी असे छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे मठरी फुलत नाही। मठरी फुलली की क्रिस्पी होत नाही, त्यामुळे आपल्याला हे छिद्र पाडून घ्यायचे आहे। अशा सर्व मठऱ्या करून घेऊ। तेल गरम झालेलं आहे। यामध्ये मठरी टाकून तळून घेऊ। गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे। मठरी अशी थोडीशी वरती आले की पलटवून घ्यायचे आहे। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत आपल्याला ह्या मठरी छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत। अशा दोन्ही बाजूने पलटवून आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। गोल्डन ब्राऊन झालेले आहेत। असं तेल निथळून काढून घेऊ। अशा सर्व मठरी तळून घेऊ। सर्व बाजूला फोकणी छान छिद्र पाडून घ्यायची, म्हणजे मठरी फुलणार नाही। जर मठरी फुलली तर ती नरम होते, त्यासाठी आपल्याला मठरी फुलू द्यायची नाही। अशी थोडी वरती आली की मठरी पलटवून घ्यायची आहे। मठरी छान गोल्डन ब्राऊन झालेली आहे। असं तेल निथळून काढून घेऊ।
अशा सर्व मठरी तळून घेऊ। या खमंग खुसखुशीत मठरी तयार आहेत। सर्वांना फार आवडतील। या दिवाळीला तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।